इकडून सर अशी उलटी उलटी काय करते इकडून सरळच येते इकडे क्रॉस होते इकडे क्रॉस होते मग आज संडे आहे तरी पण इकडे क्राऊड बघू शकताय किती आहे 31 होता काल 1 तारखेला एवढ्या लवकर उठून लोक चाललेत तरी कुठे सगळेजण आणि इकडे आहे रातची माता आणि भगिनी चला चला लोकलला जाऊया नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ब्लॉगर निखिल म्हात्रे आणि मी आत्ता येऊन पोहोचलोय म्हणजे पनवेलमध्ये आणि आज काहीतरी तुमच्यासाठी नवीन आहे आपल्या चॅनलचा लोगो असलेला टी शर्ट हा बघा ब्लॉगर निखिल म्हात्रे आज आहे 1 जानेवारी आणि आज संडे सुद्धा आहे तर आज सर्व आम्ही फॅमिली मिळून चाललेलो आहोत मुंबईला फिरायला तर आज आपण कुठे कुठे जाणार आहोत दादरला जाणार आहोत पहिले तर व्ह्यूइंग डेक बघायला जाणार आहोत त्यानंतर दादरमध्ये थोडंसं फिरणारसुद्धा होतं तिथंसुद्धा आपल्याला काहीतरी एक्सप्लोअर करणार आणि तेसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे त्याच्यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे तारांगण बघायला तर एकूणच आज खूप दिवसभर मजा येणार आहे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनत राहा खूप दिवसापासून व्हिडिओ आपण बनवले नव्हते थोडेसे हेल्थ इश्यूज चालू होते हेल्थचे इश्यू असल्यामुळे आपण बाईकसुद्धा चालू नाही शकत आहे त्यामुळे बाईक राईडसुद्धा आता तुम्हाला बघायला नाही भेटणार आहे 2 महिने तरी कमीत कमी बघूया आजचा दिवस कसा होतो तर व्हिडिओमध्ये बनत राहा मित्रांनो शेवटपर्यंत आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा काय माता कसं वाटतंय थंडी वाजते तर तसं जॅकेट वगैरे घालायला पाहिजे आणि हे बघा लाईट खुश आहे आज जायचं इथं तरी आहे का कुठे अरे हो हो सासूला दाखवायसाठी मी ट्रेन मधनं कशी उतरते ते तर मित्रांनो आपण आता दादरला आलो आहोत आणि हे आहे दादर मार्केट फ्रूट मार्केट आहे आपल्यासोबत आहे दादर मधली जाणकार आणि पुढच्या साईडला गेला तर तो आहे भाजी मार्केट श्रीकृष्णाची लस्सी आहे आता सध्या बंद आहे तिथे जर तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा तर दादरमध्ये जर तुम्ही आलात तर कबूतरखान्याच्या इथे सुद्धा जाऊ शकता कबूतरखाना यासाठी बोलतात तिथे कबूतर खूप सारे असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला परत मागे यायला लागणार आहे कारण की आपल्याला जायचं आहे शिवाजी पार्कला चला तर ही बोलते इथे लाडू सम्राट म्हणून एक हे आहे दुकान आहे लाडू साठी फेमस आहे पावभाजी फेमस आहे पण आम्ही जाणार आहोत ते म्हणजे इडली वडा सांबार खायला आता या दोघी ज्या आहेत त्यांना जरा नवीन आहे सगळ्या तर आम्ही त्यांना दादर फिरवणार आहोत आज चला पुढे पुढे आहे ना तर लग्नाआधी आम्ही जिथे इडली वडा खायला जायचो नेहमी आता या दोघींना पण आम्ही तिथेच घेऊन चाललो आणि बघूया कसं वाटतंय ह्यांना कारण की पेणमध्ये कारण की पेणमध्ये तर मला असा कुठेच भेटला नाही आहे त्याच्यामुळे मी नेहमीच इथला जो इडली वडा आहे तो मिस करत असतो तू इकडे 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 बरं ही माझी फेवरेट इडली सॉफ्ट सॉफ्ट इडली असते वही टेस्ट
वाईटेस्ट मम्मी कसं वाटलं जवळपास 2 वर्षानंतर परत आलो इथे 3 वर्ष पहिले ते यायचं तर इथेच असायचं आम्ही नाश्ता करायचा असेल तर आता वडा ट्राय करूया वडा बघा क्रंची आहे एकदम आतमध्ये सॉफ्ट आणि बाहेर साईडनं क्रंची तर तुम्हाला जर कधी यायचं झालं तर ही आहे नक्षत्राची गल्ली तर नक्षत्राचा मॉल लागतो तिकडून इथे यायचं आणि ही इथे इथे आहे ती शॉप आणि हे इथे मेट्रोचं काम चालूलं आपल्याला दिसतंय इथे त्याच्यामुळे रोड सध्या छोटे झालेले आहेत हा इथला खूपच जुना हॉटेल आहे लाईट ऑफ भारत 1940 पासून जुन्यासारखाच आहे 1940 पासून हॉटेल चालू आहे मैदानावर खूप सारी मुलं खेळत होती त्यामुळे मैदानावर गेलो नाही आणि पार्कच्या बाहेरूनच नारळी बागेत जायला निघालो ही आहे नारळी बाग नारळी बाग काय याला बोलतात ते तुम्हाला समजलंच असेल अगदी बीचला लागून असलेल्या या नारळी बागेमध्ये खूप शांत वातावरण असतं सकाळी आणि संध्याकाळी इथे खूपच गर्दी असते बीचला लागून असल्यामुळे संध्याकाळी इथे सनसेट खूप चांगला दिसतो तर मित्रांनो आता नारळी बागेतून आपण चाललेलो होते म्हणजे व्ह्यूइंग डेक बघण्यासाठी आणि व्ह्यूइंग डेक जो आहे तो नारळी बागेच्या बाजूलाच आहे व्ह्यूइंग डेक म्हणजे आता काय आहे ते नक्की आपण बघूया आपण आलेलो आहोत पोचलेलो आहोत ते म्हणजे व्ह्यूइंग डेकला आणि इथून आपल्याला सी साईड व्ह्यूइंग पॉईंट भेटणार आहे आता इथून तुम्हाला खरा नजारा दिसेल ते म्हणजे नारळी बागेचा पूर्ण समुद्राच्या वर बांधलेलं आहे ही आहे त्या साईडला नारळी बाग आणि आपण आता तिथे होतो मस्त अरेंजमेंट केलेलं आहे ते बघण्यासाठी हे बघा सगळीकडे झाडं वगैरे लावलेले आहेत ते पण लावलेले आहेत बसण्यासाठी ही अरेंजमेंट केलेली आहे आता इथे मस्त फोटो घेतील फोटो सेशन रविवार असल्यामुळे खूपच गर्दी आपल्याला बघायला भेटते बांद्रा वरली सीलिंग दिसतोय तिकडे त्या साईडला बांद्राचा एरिया आणि इकडे वरली मित्रांनो व्ह्यूइंग डेक बघून झाल्यानंतर आता आपण जाणार ते म्हणजे तारांगणमध्ये तारांगणचा आपल्याला 12 वाजेपर्यंत पोचायचं आहे आता वाजलेले आहेत 10 त्याच्या आधी आम्हाला एका मित्राला पण पिक करायचं आहे तर त्याच्यामुळे मी आता इथून निघतो आहे तर कसं वाटलं तुम्हाला हे व्ह्यूइंग डेक नक्की कळवा कमेंटमध्ये आता आम्ही चाललो आहे वरळीमध्ये वरळीत जाऊन त्या मित्राला पिक करणं आणि त्याच्यानंतर जाणार तारांगणमध्ये तारांगणचं आपलं 12 टायमिंग आहे कारण की 12 वाजता तिथे एक शो चालू होणार आहे जिथे आपल्याला सगळं आकाशाबद्दल माहिती भेटणार आहे तर बघूया आतमध्ये आपल्याला जर कॅमेरा अलाव केला तर आपण आतल्या सुद्धा शूट करण्याचा प्रयत्न करू तर चला
जाऊया आता. तर आता वरळीत जाण्यासाठी आम्ही टॅक्सी केलेली आहे आणि जाणार थेट वरळी बस स्टॉपला. आतमध्ये नाही जाणार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आहे सिद्धिविनायक मंदिर गणपती बाप्पाचं. खूपच गर्दी आहे कारण त्यात वर्षाचा पहिला दिवस आहे. बघा इथे मंदिर आहे, चाकून ठेवलेलं आहे पण कवर केलेलं आहे. रिपेरिंगचं रिन्यू चालू सर. आणि लांबच लांब गर्दी आहे, त्यासाठी रांग आहे. त्यासाठी बघा इथपर्यंत लाईन आहे, बॅक गेटची लाईन आहे इथे या साईडला. तर आता आपल्यासोबत जो मित्र येणार होता तो म्हणजे विठ्ठल, तो पण येतो यांच्यासोबत तारांगण. तोच बस स्टॉप होता 305C. विठ्ठल चव्हाण यालाच आता आपण पिक केलं आहे. डायरेक्ट एरो प्लॅनेट ट्रेन्सच बस भेटले आहे. ते पण सिग्नलला धावत धावत. चला बस स्टॉप आलेलं आहे, आता आपण उतरूया नेहरू तारांगणला. अरे इथून पण जाऊ शकतेस असं बोलतोय. गार्डनमधनं एंट्री घेऊया. तिकडून पण एक एंट्री आहे त्या साईडने, पण आपण तिथून इथून जाऊया. मी या साईडने फर्स्ट टाइम येतोय. मला पण नाही माहिती ह्याच्यावर. तेच सर, गार्डन एकदम थंड वाटतं इथं. हे आहे नेहरू तारांगण. आपण आलेलो आहोत आता नेहरू तारांगणच्या बाहेर आहोत आणि 12 वाजताचा शो आहे. तर आपल्याला 12:15 आतमध्ये जाण्याची एंट्री मिळणार आहे. इथेच आहे, तिथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. थिएटरमध्ये फक्त कॅमेरा अलाउड नाही, आतमध्ये आपण शूटिंग करू शकतो. तर आतमध्ये गेल्यानंतर बघूया अजून काय काय आहे. तारांगणला भेट देण्यासाठी कोणतीही फी आकारली जात नाही. जर आपल्याला स्काय थिएटरमध्ये जाऊन आपल्या तारामंडळाविषयी माहिती घ्यायची असेल तरच त्या शोचे पैसे आपल्याला फक्त भरावे लागतात. हे बघा, हे आतल्या साईडचं आहे नेहरू प्लॅनेटोरियमच्या. आतमध्ये बघा किती मोठं वाटतं. आतमध्ये प्रवेश केल्याबरोबरच डाव्या बाजूला मंगळ ग्रहाच्या भूभागाचा आपल्याला एक फोटो दिसतो. त्यावरून तिथलं वातावरण आणि भूभाग कसा असेल याची कल्पना आपल्याला येते. त्याचबरोबर पुढे गेल्यावरती प्रत्येक ग्रहावरती आपलं वजन किती असेल ह्याचा वजन काटा लावलेला आहे. तिथे जाऊन आपण आपलं वजन चेक करू शकतो. पुढे आपल्या पृथ्वीच्या चंद्र ह्या उपग्रहाची प्रतिकृती साकारलेली आपल्याला इथे दिसते. येथील कार्यक्रमाचे 2 भाग असतात, त्यातला पहिला भाग या हॉलमध्येच होतो. हमारा कार्यक्रम है कहानी ब्रह्मांड की, that is biography of the universe. इस कार्यक्रम के 2 भाग हैं. पहला भाग यही है जहां हम आपको खासकर के बच्चों को थोड़ी सी जानकारी देते हैं यहां पर जो एग्जिबिट लगे हैं जिनके बारे में. आणि दुसरा भाग डोम आकाराच्या स्काय थिएटरमध्ये होतो. तिथे व्हिज्युअली आपल्याला आकाशगंगेबद्दल माहिती दाखवली जाते. स्काय थिएटरकडे जाताना थोर वैज्ञानिकांचे फोटो असलेली एक गॅलरी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या पुढेच टच स्क्रीन असलेली एक TV दिसते, त्याच्यामध्ये गुगल अर्थ पाहायला मिळते. बरेचसे फोटो आपल्याला पाहायला मिळतात, त्यातला एक फोटो म्हणजे ग्रहांच्या आकाराचा फरक असलेला फोटो. हे आहे स्काय थिएटर आणि आतमध्ये जाऊन बघूया का काय आहे. वा पूर्ण गोल. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला गोलाकार स्थितीत सिटिंग अरेंजमेंट केलेली दिसते. त्याचप्रमाणे वरच्या बाजूला डोम आकारावरती असलेल्या थिएटरचा आपल्याला अनुभव येतो. प्रोजेक्टरनी व्हिडिओ प्रोजेक्ट केलेली आपल्याला दिसते. आतमध्ये दाखवत असलेल्या शोची आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई आहे, पण त्यातला थोडासा हिस्सा तुम्हाला अंदाज येण्यासाठी मी दाखवत आहे. 88 कॉन्स्टेलेशन्स. यदि हम इनमें मांस मज्जा प्रदान करते हैं तो आकाश जीवंत हो उठता है. ये अंतराल है जहां बादल प्रदूषण या वातावरण दृश्य में बाधा नहीं डालता,
आम्ही आधी पण आलेलो होतो शो बघायला आणि आज पण बघितलेलं आहे. आम्हाला तर चांगलंच वाटलं. विचारूया आपण आपल्या नवीन बंदे कुठे गेले. बंदे हे कसं वाटलं? एक नंबर. काय ओवर 3D एक नंबर. तर तारांगण बघून झालेलं. आता आम्ही प्लॅनिंग करतो की कुठे जायचंय बघूया. तुम्हाला कसं वाटलं तारांगण बघून नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.